स्वागत आहे तुमचं शेलटकर्स किचनमध्ये. आज मी बनवणार आहे पालक पनीर टिक्की. हेल्दी, त्याचबरोबर स्वादिष्ट, चमचमीत आणि मुख्य म्हणजे लवकरात लवकर होणारी रेसिपी कशी करायची ते आता आपण बघूया. पालक पनीर टिक्की बनवण्यासाठी मी एक जोडी पालक धुवून घेतलेला आहे. 2 बटाटे बॉईल करून घेतले आहेत आणि 100 ग्रॅम पनीर घेतलेलं आहे. गॅसवर मी पातेलं गरम करत ठेवते आहे आणि त्याच्यात थोडंसं पाणी ठेवलेलं आहे. पाणी गरम झालं की मी ही पालकची पानं त्याच्यामध्ये टाकणार आहे. पाणी गरम झालेलं आहे. आता त्याच्यात मी ही पालकची पानं अगदी 2 मिनिटासाठी ठेवणार आहे. पालकची पानं पाण्यात घातल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. चिमट्याने त्याला अशी व्यवस्थित आतमध्ये भिजवायचे. अंदाजे 1 ते 2 मिनिटानंतर आपण ती काढून घेणार आहोत. 2 मिनिटं झाली आहेत. आता मी ही पालकची पानं काढून घेते. आता ह्याच्यावर मी थंड पाणी ओतते जेणेकरून ह्याचा ग्रीन कलर तसाच राहील. मिक्सरला आता ह्याची मी पेस्ट करून घेणार आहे. 2 हिरव्या मिरच्या आणि थोडंसं आलं मी ह्याच्यात टाकते. जर तुम्ही लहान मुलांसाठी करत असाल तर तुम्ही मिरच्या घालू नका. पेस्ट तयार झाली आहे. आता मी ती एका मिक्सिंग बोलमध्ये काढून घेते. किती छान कलर आलेला आहे. तुम्ही बघू शकता किती छान टेक्स्चर आलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी हा बटाटा कुस्करून टाकणार आहे. आता ह्याच्यात मी 2 चमचे कॉर्नस्टार्च टाकते. जर तुमच्याकडे कॉर्नस्टार्च नसेल तर तुम्ही ब्रेड क्रम्स अथवा तांदळाचं पीठ टाकू शकता. चण्याचं टाकलं तरी देखील चालेल. अर्धा चमचा लाल तिखट टाकते. धना जिरं पावडर टाकते 1/2 चमचा. चवीनुसार मीठ टाकते मी. आणि पनीर जे आहे त्याच्यामध्ये असं टाकून छान कुस्करून बाइंड करून घेणार आहे. गॅसवर मी फ्राय पॅन ठेवला आहे आणि आता त्याच्यात मी तेल टाक. छोटे छोटे गोळे करून आपल्याला हे असे फ्राय पॅनमध्ये ठेवायचे. जाड हवे असेल तर तुम्ही जाडही करू शकता. जर तुम्हाला पनीर असं एकत्र मिक्स करायचं नसेल तर तुम्ही मध्यभागी जसं आपण पुरणपोळी वगैरे करतो त्याच्याप्रमाणे आतमध्ये स्टफ करून घातलं तरी देखील छान लागेल. पनीरमध्ये थोडंसं मीठ घालायला विसरू नका. आता ह्याच्यावर मी एक झाकण ठेवते. गॅस मीडियम फ्लेमवर ठेवते आहे आणि झाकण ठेवून एक 2 ते 4 मिनिटानंतर अलटून पलटून घेईन. 2-3 मिनिटं झाले आहेत आणि मी आता या टिक्कीनं उलटते. छान क्रिस्पी झालेलं आहे. अलटून पलटून घेतले मी. तुम्ही बघू शकता किती छान क्रिस्पी झालेले आहेत. परत एकदा मी हे झाकण ठेवते आणि 2 मिनिटांनंतर परत पलटून घेईन. फ्राय पॅनचं मी झाकण काढते आहे. आता टिक्की मी सर्विंग बोलमध्ये काढून घेते.
अतिशय टेस्टी झटकीपट होणारी पालक टिक्की तुम्ही नक्कीच करून बघा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करायला मुळीच विसरू नका. नवीन नवीन पदार्थ खात राहा, करत राहा, मुख्य म्हणजे मजेत राहा. आपण लवकरच भेटूया शेलटकर्स किचनच्या एका छान नवीन खमंग आणि खुसखुशीत रेसिपी सोबत. सर्वांनी वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिली याकरता सर्वांचे मनापासून धन्यवाद.